गुड आफ्टरनून स्टूडंट्स, कसे आहात तुम्ही? मी आशा करते की तुम्ही सर्वजण बरे आहात. मी तुमची मराठी विषयाची टीचर सोनाली टीचर. मी तुम्हाला मराठी विषय शिकवणार. सर्वप्रथम इयत्ता 7-6 वर्गात तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. सबसे पहले 6वी कक्षा में आप सभी का स्वागत है. आज आपण मराठी विषयाची सुरुवात करणार आहोत. आज हम मराठी विषय की सुरुवात करने वाले हैं. आज आपण व्याकरण बघणार आहोत. तर हे व्याकरण म्हणजे काय? आज हम व्याकरण देखने वाले हैं. तो ये व्याकरण क्या होता है? व्याकरण वो है जिसे हम इंग्लिश में ग्रामर कहते हैं. क्या कहते हैं? ग्रामर कहते हैं. भाषेचे व्यवहार ज्या नियमाने ठरवले जातात ते नियम स्पष्ट करणारे शास्त्र म्हणजे व्याकरण. मतलब जो भाषा लैंग्वेज बोलने के लिए कुछ नियम बनाते हैं, उन नियमों को बताने वाले किताब को व्याकरण ग्रामर कहा जाता है. क्या कहा जाता है? व्याकरण कहा जाता है. तर मग चला सर्वप्रथम आज आपण नाम व नामांचे प्रकार पाहूया. काय पाहूया? नाम व नामांचे प्रकार. शब्दांच्या एकूण 8 जाती आहेत. किती जाती आहेत? 8 जाती आहेत. त्या पुढील प्रमाणे आहेत: नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद, क्रियाविशेषण, शब्दयोगी अवयव, उभयान्वयी अवयव, केवल प्रयोगी अवयव. तर ह्या किती जाती आहेत? 8. शब्दांच्या एकूण 8 जाती आहेत. तर आज आपण पाहूया नाम. काय बघूया? नाम. नाम जगातील कोणत्याही दिसणाऱ्या किंवा न दिसणाऱ्या वस्तूला जे नाव ठेवलेले असते त्याला नाम असे म्हणतात. काय म्हणतात? नाम असे म्हणतात. दुनिया में कोई भी दिखने वाली या न दिखने वाली चीज़ें जिनका हम नाम रखते हैं उसे नाम ऐसे कहा जाता है. नाम व्यक्ति, स्थल, वस्तु किंवा काल्पनिक वस्तु यांना जे नाव ठेवलेले असते त्यांना नाम असे म्हणतात. जैसे किसी भी व्यक्ति, जगह, चीज़ें या कल्पना की गई वस्तु जिनका हम नाम रखते हैं उसे नाम कहा जाता है. हे पहा नाम. उदाहरण मोर, गणेश, स्वर, मोगरा, चेंडू, लाडू, हिमालय, गंगा, नाक, बहीन, नम्रता, आनंद इत्यादि. तर ह्यामध्ये बघा, पक्ष्यांची नावं आहेत, व्यक्तीची नावं आहेत, फुलांची नावं आहेत, वस्तूंची नावं आहेत. तर ही जी वस्तू पक्ष्यांची, ॲनिमल्सची जी नावं ठेवलेली आहेत ते नाव म्हणजे नाम. नामाला इंग्लिशमध्ये काय म्हणतात? नाउन. कळलं? तर आज आपण व्याकरणामध्ये नाम बघितले. काय बघितले? नाम. नाम म्हणजे काय, नाम कशाला म्हणतात हे पाहिले. सर्वांना समजले ना? ओके. तो आज हमने व्याकरण में क्या देखा? नाम. नाम मतलब क्या है, नाम किसे कहते हैं ये देखा है. सबको समझ में आया ना? ओके. इसके नेक्स्ट लेसन में हम देखेंगे नामों के प्रकार. क्या देखेंगे? नामों के कितने प्रकार होते हैं. तब तक जो मैंने आपको वीडियो सेंड किया है उसे देखना है, समझना है और मराठी की न्यू नोटबुक में लिखना है और उसके फ़ोटोज़ मुझे सेंड करने हैं. ओके, थैंक यू.